नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। काजू कतली हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा आणि अत्यंत चविष्ट पौष्टिक पदार्थ आहे। आज आपण हीच काजू कतली पण गुळामध्ये बनवणार आहोत, जेणेकरून आपल्याला पाक बनवण्याचं टेन्शन नाही आणि अगदी सहज घरात उपलब्ध असणाऱ्या सामानातून ही बनू शकते। ही काजू कतली आपण गुळामध्ये बनवत आहोत, त्यामुळे तुम्ही अगदी 8 ते 9 महिन्याच्या बाळालाही ती देऊ शकता। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 50 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि दूध पावडर घेतलेली आहे आणि जायफळ वेलची पूड। आता आपण हे काजू मंद आचेवरती भाजून घेऊया। काजू हे बाळाच्या त्वचेसाठी, हाडांच्या बळकटीसाठी, डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी आणि केसांसाठी खूप उपयोगी असतात। तसेच काजूमध्ये व्हिटॅमिन ए, B6, के, कॉपर, फॉस्फरस, झिंक, आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सेलेनियम भरपूर प्रमाणात असतं। त्यामुळे डॉक्टर आहारात काजू घेण्याचं आवर्जून सांगतात। आता ही काजूची आपण बारीक पूड केलेली आहे। भाजलेले काजू आपण थंड करून नंतर त्याची पूड केलेली आहे, त्याची फाईन पावडर तयार होते। आता या पावडरमध्ये आपण गूळ घालून परत एकदा हे मिक्सरला हलवून घेऊया। आता हे व्यवस्थित गूळ मिक्स झालेला आहे, पुरेशा प्रमाणात हे गोडही झालेलं आहे। तुमच्या बाळाच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता। आता याच्यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे आणि ही घरी बनवलेली असल्यामुळं तुम्ही अगदी 9-10 महिन्याच्या बाळालाही ही काजू कतली देऊ शकता। आत्ताच्या परिस्थितीत बाहेरून काही आणून देण्यापेक्षा घरी बनवलेले आणि हे ताजे पदार्थ लहान मुलांना दिलेले कधीही चांगले। आता पुढे येणाऱ्या सणांसाठी तुम्ही बाहेरून काही आणण्यापेक्षा ही अशी काजू कतली घरी तयार करून लहान मुलांना देऊ शकता। अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही तयार होते। आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून याचा एक छान घट्ट गोळा मळून घेतलेला आहे आणि आता तो मी एका पेपरवरती पसरून त्याच्या वड्या पाडण्यासाठी आपण त्याची पोळी लाटून घेऊया। याच्यामध्ये आपण घरी असणारे सर्व पदार्थ वापरत आहोत, कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत। त्यामुळे तुम्ही मुलांना हे देऊ शकता। पण 1 वर्षाच्या आतील बाळाला जर तुम्ही हे देत असाल तर बेबी मिल्क पावडर मिळते, ती याच्यामध्ये वापरा। त्यापेक्षा मोठं बाळ असेल तर तुम्ही आपण जनरल जी मिल्क पावडर वापरतो ती वापरली तरीही चालेल। आता याची छान पोळी लाटून झालेली आहे। याची थिकनेस तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार करू शकता। आता याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे याचा रंग थोडासा लालसर आलेला आहे। पण बाजारात जी काजू कतली मिळते त्यापेक्षा अगदी छान चवीची ही काजू कतली तयार होते। गुळामुळे याला एक छान चव येते, याची पौष्टिकता जास्त वाढते। गूळ हा आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे लहान मुलांना हे द्यायलाच हवी। लहान मुलांना गोड पदार्थ तर आवडतातच, तर अशा पद्धतीची काजू कतली तयार करून तुम्ही मुलांना देऊ शकता। आता ही काजू कतली कट करून झाल्यानंतर मी साधारण 1 तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली आहे, म्हणजे याच्यात थोडा घट्टसरपणा येईल आणि याच्या आपण पाहू शकतो किती सहज वड्या निघतायत ते। अशी छान चविष्ट आणि खमंग काजू कतली, विकतच्यापेक्षा अधिक पौष्टिक काजू कतली तुम्ही तयार करून तुमच्या बाळाला नक्की द्या। हे अत्यंत मऊ आहे, त्यामुळे ज्या बाळांना दात नाहीत ते देखील हे अगदी सहजपणे खाऊ शकतील। आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत। तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका। आपण बाळाच्या विकासासाठी, बाळाची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, नवजात बाळांच्या काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी भरपूर सारे पौष्टिक पदार्थ, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, यासारख्या भरपूर गोष्टींबद्दलची माहिती या चॅनलवरती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की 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 सबस्क्राइब करा आणि या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, म्हणजे या माहितीचा त्यांनाही फायदा होईल। या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, कल्पना किंवा प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कळवा, त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील। यासोबतच आपण आमच्या सुजान संगोपन या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता।
आणि आमच्या हस्तकौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनललाही एकदा नक्की भेट द्या. या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हा चॅनल जर तुम्हाला आवडला तर त्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.